मॅडम. तुम्ही इथे एक मिसळ सर्व करत हां. आहात, तर ही पापड सोबत तुम्ही सर्व करत आहात. हो. आणि हे खूप युनिक आहे. हां. तर ही आयडिया कशी काय आली? नाही, आमची आयडिया पहिल्यापासून आहे मॅडम. आम्ही पापड, कांदा, लिंबू, दही आणि सर्व देतो. कोल्हापुरी मिसळ आणि नाशिक मिसळ आमची स्पेशालिटी आहे. नाशिकचा काळा रस्सा आहे आणि कोल्हापूरचा लाल रस्सा आहे. दोन्हीमध्ये पापड देतो आम्ही आणि पापड हा तुम्हाला इथे कुठेच मिळणार नाही, अशी स्पेशालिटी आहे आमची. तुम्ही टेस्ट कराल तर तुम्हालाही आवडेल. आणि आमची टॅगलाईन पण आहे, कोल्हापुरी झटका नाशिकचा ठसका. कोल्हापुरी झटका नाशिकचा ठसका. अरे वा, खूप छान. आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे इथे? खूप छान, मस्त एक्सपिरियन्स आहे. रिस्पॉन्स पण खूप छान आहे इथे. आता सुरुवात होईल हळूहळू. काल पण छान रिस्पॉन्स मिळाला मला फर्स्ट डे. तुमच्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. थँक्यू मॅडम. नमस्कार अविनाश सर. नमस्ते. नमस्कार आजी. तर ही नाशिकची मिसळ आहे हो. इथे. तर नाशिकच्या मिसळमध्ये अशी काय स्पेशालिटी आहे? नाशिकच्या मिसळची स्पेशालिटी म्हणजे मटकीची मिसळ असते. आणि मटकीच्या मिसळसोबत पापड हा कंपल्सरी असतो. आमच्या नाशिकमध्ये विदाऊट मटकी आणि विदाऊट पापड कोणीच मिसळ खात नाही. आणि याची जी चव आहे, ही चव तुम्हाला जिभेवरच तिखट लागणार, घशात नाही, पोटात नाही, अजिबात नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त खावीशी वाटणार ही मिसळ. हे आमच्या मिसळचं वैशिष्ट्य आहे. मग ह्याच्यात तर जादू आहे. आहे, नक्कीच आहे. आणि तुम्हाला रिस्पॉन्स कसा वाटला? रिस्पॉन्स आहे, खूप छान रिस्पॉन्स आहे. अच्छा. आणि इथे आज संस्कृती आज फेस्टिवलमध्ये तुम्ही आज काय तुमची अपेक्षा? आज क्राऊड येईल का? येणार. कालपेक्षा आज जास्त राहणार आहे, आजपेक्षा उद्या जास्त राहणार आहे. नमस्कार सर. नमस्कार, थँक्यू. सर, तुम्ही आम्हाला तुमच्या या खास मिसळबद्दल जरा माहिती द्या. हो, देतो ना. मी आज 45 वर्षी मिसळ करतो आहे. ज्याला तिखट खायची आहे तिखट देऊ शकतो, कमी तिखट आणि मीडियम तिन्ही प्रकारची एका पात्यातली मिसळ मी देऊ शकतो. अशी माझी नियोजन आहे त्या मिसळीचं. दही चटणीसोबत असते, ती उत्कृष्ट असते. त्याही यानं मिसळीला टेस्ट वाटते. आणि सर तुम्ही कुठे कुठे? नाही, माझं संगमेश्वरलाच फक्त एक स्टॉल हे दुकान आहे आणि ते एकाच जागी 45 वर्ष आहे तिथे. आणि संगमेश्वरात प्रसिद्ध आहे. वडा आणि मिसळ असे 2 प्रकार असतात आमच्या. दोन्ही विषय आमचे चांगले आहेत, प्रसिद्ध आहेत तिथे रत्नागिरी जिल्ह्यात संपूर्ण. आणि तुम्हाला अजून कुठे कुठे जायला आवडेल? नाही, आम्हाला मिसळ महोत्सवाला कुठेही जायला आवडेल. नमस्कार अभय सर. असं ऐकलं आहे की कोल्हापूरवरून खास तुम्ही इथे आले आहात. आणि असं म्हणजे तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे इथे? इथे एक्सपिरियन्स म्हणजे इथं मुंबईकरांनी चांगला रिस्पॉन्स आम्हाला मागच्या वेळी 2 एक्झिबिशन केले, त्याच्यात मुंबईकरांनी चांगली आम्हाला साथ दिली. आणि कोल्हापूरची टेस्ट ती काय आहे त्याचं ते समजलं की बाबा खरोखरच कोल्हापूरची मिसळ कशी असावी. आणि तिने तिखट थोडी किंवा एकदम स्मूथ, म्हणजे कुणाला तिखट आवडते कुणाला तिखट आवडत नाही. आम्ही दोन्ही प्रकारच्या पण मिसळ आता दिलेले आहेत. आणि ठाणेकरांचा पण आता रिस्पॉन्स आम्हाला मस्त मिळालेला आहे, एकदम सगळं चांगलं आहे. आणि तुम्हाला आज काय वाटतं? आज गर्दी आज गर्दी भरपूर होईल असं वाटतं, अपेक्षा आहे अशी.